नमस्कार. फर्स्ट फोरमच्या ग्रॅटिट्यूड वीकमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी डॉक्टर अश्विनी सोबनी आणि डॉक्टर गिरीश तेलंग. आम्ही दोघांनी काही आठवड्यांपूर्वी असा विचार केला की ग्रॅटिट्यूड वीक जो आहे तो का नाही सेलिब्रेट करायचा. ह्याचा अर्थ असा नाही की आम्हाला एरवी वर्षभर ग्रॅटिट्यूड वाटत नाही कुणाबद्दल. आमचा एक विचार होता की ग्रॅटिट्यूड जर का दाखवायची असेल तर ती ज्ञानार्जनाने दाखवण्यासारखं दुसरं काही काम नाही. आणि म्हणून आम्ही असा विचार केला की आपल्या ओळखीचे किंवा आपल्याला माहीत असलेले असे काही स्पीकर्स बोलवायचे आणि त्यांचं यूट्यूब लाईव्ह करायचं. आणि म्हणून आम्ही सोमवार 12 सप्टेंबर 2022 पासून ते 17 सप्टेंबर 2022 पर्यंत रोज एक गेस्ट सेशन यूट्यूब लाईव्ह केला. आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की अनेक आमच्या हितचिंतकांनी हे सगळे सेशन्स ऐकले आणि बघितले आणि त्याच्यावर त्यांनी त्यांच्या कमेंट्स सुद्धा दिल्या आणि त्यांनी त्याच्याबद्दल ॲप्रिशिएट सुद्धा केलं. पहिल्या दिवशी 12 सप्टेंबरला श्रीयुत विजय केळकर यांनी एनर्जी ऑफ ग्रॅटिट्यूड द NLP वे या विषयावर खूप सुंदर ओघवत्या शैलीमध्ये भाषण केलं आणि ते खूप लोकांनी ॲप्रिशिएटही केलं. दुसऱ्या दिवशी डॉक्टर राहुल शिलेदार यांनी पर्सनल ब्रँडिंग या विषयावर आपले विचार मांडले. तिसरा दिवस म्हणजे 14 तारीख वेनसडे ह्या दिवशी श्रीयुत किल्लेदार यांनी माधव किल्लेदार यांनी समर्थकृत व्यवस्थापन या विषयावर अत्यंत ओघवत्या शैलीमध्ये आपले विचार मांडले. चौथा दिवस होता थर्सडे म्हणजे गुरुवार 15 सप्टेंबर. त्या दिवशी डॉक्टर अश्विनी सोबनी म्हणजे मी ब्रँड प्रिस्क्रिप्शन ह्या विषयावर प्रेझेंटेशन केलं. पाचवा दिवस मिस्टर अजित दांडेकर यांनी डिजिटल सिटीझन अँड सिटीझनशिप या विषयावर खूप इंटरेस्टिंग आणि खूप वेगळ्या प्रकारचं प्रेझेंटेशन केलं. आणि आजचा शेवटचा दिवस मला सांगायला खूप आनंद वाटतो की ह्या शेवटच्या दिवशी डॉक्टर गिरीश तेलंग हे हाऊ टू मेक अ विल ह्या विषयावर आपल्याशी संवाद साधणार आहेत. त्यांचा विषय आहे लाईफ मॅनेजमेंट अँड विल. अत्यंत महत्त्वाचा विषय आहे हा. लॉशी निगडित आहे आणि त्याचबरोबर आपल्या संपूर्ण आयुष्याशी निगडित आहे. त्यामुळे मला नक्की माहिती आहे की आपण सगळे त्यांचे विचार ऐकायला अगदी उत्सुक आहात. पण तत्पूर्वी मी डॉक्टर गिरीश तेलंग यांची तुम्हाला ओळख करून देते. डॉक्टर गिरीश तेलंग हे MMS मार्केटिंग MPhil PhD इन ऑर्गनायझेशन मॅनेजमेंट आहेत. त्याचबरोबर त्यांच्या अनेक अजून खूप डिग्र्या आहेत, मी आता इकडे सांगणार नाही आहे तुम्हाला. त्याचबरोबर त्यांनी काही वर्षांपूर्वी LLB केलेलं आहे आणि त्यांचा लॉमध्ये खूप चांगल्या प्रकारचा अभ्यास आहे. त्याच्यात त्यांचा पेटंट्स आणि ट्रेडमार्क्स किंवा इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स याच्यावर खूप चांगला अभ्यास आहे. डॉक्टर गिरीश तेलंग इज फाउंडर डिरेक्टर ऑफ फार्मा फोकस HR consultancy. He has rich experience in the field of talent acquisition and corporate training. He is also editor of Pharma Focus monthly newspaper. Dr. Telang has an excellent blend of qualifications in the areas of pharmacy, engineering and management. He has worked in pharma sales and promotion in various capacities. He has conducted training programs in the areas of development of sales professionals, entrepreneurship, business management, communication and skill enhancement, and recently he also has started giving sessions on how to make a will and life management. He regularly conducts various workshops in pharmacy colleges and management institutes related to personality development, careers in pharma industry, job search and interview techniques.
His recent book titled How to Get a Job is well received by young job seekers. He provides consultancy services in the area of HR and business management. So we have here Dr. Girish Telang, a very multifaceted personality who is going to talk to you about life management and will. I welcome Dr. Girish Telang on this forum, and I thank you in advance for being with us for all these days and giving us a lot of support and encouragement. Thank you very much, and over to you, Dr. Girish Telang. Namaskar. Thank you so much, Dr. Ashwini Sohani, for introducing me to the audience. We are celebrating this Gratitude Week, and as it has been conveyed by Dr. Ashwini Sohani that today is the concluding day of Gratitude Week, and I am very happy to deliver a session on life management and will. Since it is a gratitude week and always one need to have attitude of gratitude, that is what I believe. So I would like to start this session by the Sanskrit quote, Gurur Brahma, Gurur Vishnu, Gurur Deo Maheshwara, Guru Sakshat Parabrahma, Tasmai Sri Gurave Namaha. I am very happy that today my parents as well as my gurus, they are attending session. That is, since it is an online, they are attending this session. So I am very much thankful to my parents, my gurus, my friends, my colleagues, those who have joined over here to attend my session. This would be in Marathi as well as English. And to have a glimpse of the subject, I have made the presentation in English language, but at the same time I am going to communicate in Marathi as well for the benefit of the audience. So, what would be the content of today's session? You may be interested to know, and you might be having a curiosity that what it contains. As the title is Life Management. Life Management in a very brief, I mean to say that I am going to deliver for 5 to 10 minutes about life management. Then we will be going to cover importance of will. I am very sure that everyone knows about this aspect of will and what is the importance. But I would like to highlight some more attributes related to importance of will. Apart from this, will and associated terms. Whenever a person would like to write his own will or her own will, so one need to understand in a simplified way what are the associated terms with this will, and yes, what would be the will essentials. So this 1 hour session would be comprising of these contents, and I am hopeful that you will certainly have an adequate information about will. Before going ahead, I would like to have a disclaimer that this webinar is based on outcome of learnings in various domains such as management and law. Content in this presentation are for understanding of the subject only. Graphics, data, logo used if any over to the respective websites. Some of the contents are in the form of compilation and consolidation, and the views related to topic are of a person representing the same and not of any organization. Viewers are advised to take opinion of legal experts. Viewers are advised to take opinion of legal experts. Once again, I have conveyed to all of you. Why? Because this topic is a very vast, and this is a sort of a, you can say, a general thing which I am going to convey, and it may vary from a person to person, situation to situation, and that is the reason whenever you would like to draft a will, certainly you can have at your own, but with sufficient knowledge, a deep knowledge. Otherwise you need to take opinion of legal experts and help of legal experts. That is what I would like to suggest very strongly and recommend strongly. Now,
what is the objective of session? As I said that there is a very less and social awareness. I mean to say that we need to have an awareness in the society related to this topic. I'll cite you an example. In fact, there was a great get together of my classmates, and almost there were 52 classmates, those who were attending the, you can say, get together, and just the will is very close to my heart. I mean to say this topic is very close to my heart. So what I have done, just informally I have asked, how many of you are aware about will? So you will be surprised that so many my classmates, I mean to say that most of them are now above 50, okay? They have shown ignorance towards this word will, and out of 52, only 2 of my classmates, they have conveyed that they know the subject very well and they have prepared their will with the help of some of the experts. What I mean to say is that out of 52, only 2 classmates, they were aware. See, there are a lot of, you can say, articles related to will in the newspaper, apart from this on TV channel, and many of the time you come across with this word, but still I hope that there is a need of having awareness of the topic of will. That is the reason we are conducting this session in this gratitude week. Will, it is also termed as मृत्यू पत्र. मराठीमध्ये म्हणायचं झालं त्याला मृत्यूपत्राचा कायदा असं म्हटलं जातं, लॉ ऑफ विल्स, आणि इच्छापत्र या नावाने सुद्धा मृत्यूपत्राला ओळखलं जातं. तर समाजामध्ये याची आवश्यकता आहे, त्या कारणाने आपण कन्क्लुडिंग डेच्या दिवशी हा टॉपिक ठेवला आहे. हा टॉपिक अत्यंत महत्त्वाचा आहे, हा आपण इग्नोर करू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की दैनंदिन जीवन इतकं गतिमान झालेलं आहे की शाश्वतता कशाचीही नाही. आपण आत्ताच बघितलं की देर वॉज अ रोड ॲक्सिडेंट, अँड इन दॅट रोड ॲक्सिडेंट वन ऑफ द इमिनंट, यू कॅन से, इंडस्ट्रियलिस्ट, ही हॅज पास्ड अवे. सो व्हॉट इज इट? देहाचा नाही भरवसा. ओके, सो व्हॉट विल हॅपन नेक्स्ट, you never know. So that is the reason this is an important topic which should not be ignored. We are going to discuss many more things in the session. The only thing is that I would like to highlight that this should not be ignored. I mean to say that many of, you can say, people, they are well versed about it. फक्त एकच गोष्ट यामध्ये अशी आहे, ती म्हणजे प्रोकास्टिनेशन. आज करूयात, उद्या करूयात, परवा करूयात, आणि बराच वेळेस हे काम राहून जातं. जसं आपण महत्त्व आपल्या इन्शुरन्सच्या हप्त्याला देतो, जसं आपण महत्त्व इतर गोष्टींना देतो, तसंच एक महत्त्व माझ्या मते मृत्यूपत्र आणि इच्छापत्राला द्यायला हवं. त्यानंतर याविषयी काही गैरसमज आहेत आणि काही सत्यता आहेत. आता काही गैरसमज म्हणजे असे की माझं काय आता वय झालंय का, मी कशासाठी लगेच विल करू, त्यानंतर माझ्याकडे म्हणावी तशी तेवढीच संपत्ती नाही, कारण की विल हा विषय जो आहे तो खूप श्रीमंती असेल तरच असू शकेल. असे बरेचसे गैरसमज आहेत, ते आपण पुढे बघूयात. तर आपण गैरसमज आणि सत्यता या टॉपिक्सला सुद्धा थोडंफार टच करणार आहोत. त्यानंतर व्हॉट इज विल, दॅट वी आर गोइंग टू डिस्कस इन, यू कॅन से, समवॉट, आय विल से डिटेल्स इन ब्रीफ. डिटेल्स इन ब्रीफ, एक कन्साइज फॉर्ममध्ये आपण एक प्रयत्न करणार आहोत समजून घेण्याचा विल विषयी. त्यानंतर दिस सेशन हॅज बीन planned in a such way that I wanted to give in a very simplified language. Okay, and that is the reason it is Marathi and English combination. Whatever things are there, I am going to cover in a very simplified language. अत्यंत साध्या भाषेत, सोप्या भाषेत मला आपल्याला हे सेशन सांगायचं आहे. आणि तशीच साधी आणि सोपी भाषा आपण जेव्हा मृत्यूपत्र कराल त्यावेळेस वापरता आली पाहिजे. कशासाठी ते आपण नक्कीच बघूयात. जेव्हा भाषा जी आहे ती साधी असते, ज्याच्यामधून अनेक अर्थ निघू शकत नाहीत, अशीच भाषा आपण मृत्यूपत्रामध्ये वापरली पाहिजे. दिस सेशन वुड बी इन अ सिम्प्लिफाईड लँग्वेज. देन नॉमिनेशन आणि विल यामध्ये काय फरक आहे तो पण आपण बघणार आहोत. आणि
legal aspects of will. So what are the various aspects of legal? That is what we are going to see in this session. आता बघूयात life management. So this life management word I have bifurcated life and management. आयुष्य म्हणा, जीवन म्हणा आणि व्यवस्थापन. आता या आयुष्याचं व्यवस्थापन हे करणं गरजेचं आहे. आता आयुष्याच्या बऱ्याचशा व्याख्या आहेत आणि या व्यक्तिपरत्वे बदलतात. परंतु I would like to say that life has a different definition in the eyes of different people. जसं प्रत्येकासाठी आयुष्याची व्याख्या ही एक वेगळी असू शकते. There is no clear cut definition for it. For philosopher like Aristotle, life is about happiness. म्हणजेच जीवन हे एक आनंद आहे. Happiness is the meaning and the purpose of life. आपल्या आयुष्याचं पर्पज आणि अर्थ हा एक आनंदी जीवन असायला हवा. And the whole aim and end of human existence. Hence, life has a different definition for different people. So life is a period between birth and death. I hope all of you will agree with me. जीवन हा एक कालावधी आहे आपण जन्मल्यापासून तर मृत्यूपर्यंत. बघा, आपली सुरुवात जी आहे ती बर्थ सर्टिफिकेटने सुरुवात होते, म्हणजे जेव्हा आपण या आयुष्यामध्ये येतो तेव्हा, आणि शेवट जो आहे तो डेथ सर्टिफिकेटने होतो. सांगायचं तात्पर्य असं की काही गोष्टी ह्या आपल्याला टाळता येत नाही आणि देर आर टू थिंग्स व्हेरी सर्टन इन द लाईफ अँड दॅट इज डेथ अँड टॅक्सेस. आपण यावर थोडासा नक्कीच या विषयाचा परामर्श घेणार आहोत. आता मॅनेजमेंट विषय म्हणजेच व्यवस्थापन. आता मॅनेजमेंटचे बरेचसे पैलू असतात, परंतु आपल्याला इथे काही पैलू म्हणजे प्लॅनिंग या पैलूवर आपण विशेष लक्ष देणार आहोत. मॅनेजमेंट इज अ प्रोसेस ऑफ प्लॅनिंग, ऑर्गनायझिंग, डिसिजन मेकिंग अँड कंट्रोलिंग. आता जेव्हा एखादा आपण व्यवस्थापन करतो, म्हणूनच त्याला विल व्यवस्थापत्र सुद्धा असं म्हटलेलं आहे. काही वेळेस आपण त्याला मृत्यूपत्र हे कायद्याच्या भाषेमध्ये सेज दॅट, अँड देर आर लॉट ऑफ बेनिफिट्स ऑफ प्लॅनिंग. वी आर नॉट गोइंग टू टच टू द मॅनेजमेंट पार्ट ओव्हर हिअर टू मच, बट सांगायचं तात्पर्य असं की आपण नियोजन केलं पाहिजे आणि ते नियोजन आपल्याला आपल्या पश्चात आपल्या संपत्तीचं काय होणार आहे त्यासाठी आपल्याला प्लॅनिंग फॉर सक्सेशन ऑफ वेल्थ. माझ्या पश्चात माझी संपत्ती आपण बघणार आहोत, जंगम संपत्ती, स्थावर संपत्ती या पुढील भागामध्ये. परंतु इट इज अ सॉर्ट ऑफ अ प्लॅनिंग फॉर अ सक्सेशन ऑफ वेल्थ. बघा, आपण आज बघतो SIP सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, STP सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन. सो सिमिलर यावर आपण नक्कीच विचार केला पाहिजे. वेल्थ सक्सेस your age of 50 years, 60 years. Nowadays, because of you can say industrialization, a person starts earning, you can say, at very early age. You might have observed that there are some, you can say, entrepreneurs, those who are starting their company and all this in a very early age because of this, you can say, digitalization and all this. So, in life, you need to have an objective of creating wealth. For what purpose? To live the life happily. As it is said that life is a happiness, and if you do not have wealth, then there is a possibility that you may not have that much of happiness. Yes, happiness and wealth, that is a different part in spirituality and all this. We are not going to, you can say, touch to these points. Since it is into the context of management of property, that is the reason I have incorporated this. Then determine resources. So you need to manage your wealth very properly. Now, what is management of wealth over here? I mean to say that you need to have a compiled data of whatever you can say property you have. I'll repeat the word compiled data. Means एकाच ठिकाणी आपली जी काही वेल्थ आहे ती आपण कंपाईल केली पाहिजे, म्हणजेच त्याचा आपण कुठेतरी नोंद केली पाहिजे. आणि ही वेल्थ जशी की स्थावर आणि जंगम, जसं मी म्हणेल की बँकेमध्ये आपले सेव्हिंग्ज अकाउंट असतील,
करंट अकाउंट असतील, FDs असतील, RDs असतील, त्यानंतर इमोव्हेबल प्रॉपर्टीजमध्ये आपले जमीन असू शकते, आपलं घर असू शकतं, फ्लॅट असू शकतो. तर एकाच ठिकाणी त्यानंतर काही इन्शुरन्स पॉलिसीज असतील, ह्या सगळ्या गोष्टी मला एकाच ठिकाणी कंपाईल करायला लागतील. जर मी कंपाईल केल्या तरच मला त्याचं योग्य ते विवरण, योग्य ते तपशील मला माझ्या मृत्यूपत्रामध्ये लिहिता येईल. सो यू हॅव टू मॅनेज द वेल्थ इन टर्म्स ऑफ यू नीड टू कंपाईल इट. त्यानंतर प्रिपेअर अ प्लॅन. यू हॅव टू प्रिपेअर अ प्लॅन हाऊ टू डिस्ट्रीब्यूट द वेल्थ. So whatever wealth you have acquired in your lifetime, so when you are not in this world, how it should be utilized, to whom you are going to give it. Sometime you can say give to your near and dear one, and you need to, apart from this, काही वेळेस काही लोकांना जवळच्या व्यक्तींव्यतिरिक्त सुद्धा काही लोकांना संपत्ती द्यावीशी वाटते, काही लोकांना त्यांच्या पश्चात काही दान करावं असं वाटतं. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर आपल्याला प्लॅनिंग करायला लागेल. यू हॅव टू प्रिपेअर अ प्लॅन दॅट इज हाऊ टू डिस्ट्रीब्यूट वेल्थ. आणि मग शेवटचा टप्पा जो आहे एक्झिक्यूट द प्लॅन. म्हणजेच काय? प्रिपेअर अ विल. यू नीड टू प्रिपेअर अ विल. सो दीज आर द सम ऑफ द aspects related to the life management which I would like to highlight. So here we have seen that what are the various aspects of life management. So in brief, there has to be a planning. That is why I would like to emphasize that you need to have a plan related to how to distribute the wealth. आता आपण महत्त्वाच्या विषयाकडे वळूयात. तो म्हणजे why will is important. Why will is important. मृत्यूपत्र हे का गरजेचं आहे? यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला नक्कीच माहिती आहेत. बरेचसे मुद्दे हे आपल्याला माहिती आहेत, परंतु त्याचे एक रिव्हिजन असं आपण म्हणूयात, आणि त्यासाठी मी हा मुद्दा इथे इन्कॉर्पोरेट केलेला आहे. मला सांगायला नक्कीच आवडेल की मी हे सोप्या भाषेमध्ये आपल्याला यासाठी सांगतोय की वी आर गोइंग टू सी 5W and 2H इन दिस सेशन. 5W सर्वांना परिचितच आहे. Why, where, when, what, why, and how many. So these are the things which you are going to cover. So life is uncertain. या जीवनाचा निश्चिती नाही आहे, भरोसा नाही आहे. याचा अर्थ असा आहे का की आपण नकारात्मक आहोत? नक्कीच नाही. आपण सकारात्मक आहोत. सकारात्मकच राहायला हवं. परंतु जी सत्यता आहे ती आपल्याला टाळता येणार नाही, आणि जीवन हे अनिश्चित आहे हे सर्वजण मान्य करतीलच. सो लाईफ इज अनसर्टन. जसं मी सुरुवातीला सांगितलं की निश्चिती सांगता येत नाही, व्हॉट विल हॅपन नेक्स्ट. सो यू नीड टू रिमेंबर दिस, अँड दिस सेज दॅट लाईफ इज अनसर्टन. जीवनाची आपल्याला शाश्वती देता येत नाही, तो एक यामध्ये मुद्दा आहे. त्यानंतर टू नो युअर प्रॉपर्टी डिटेल्स. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला तुमचे प्रॉपर्टी डिटेल्स माहिती नाही आहेत, परंतु जसं मी आपल्याला प्लॅनिंग या टॉपिकमध्ये सांगितलं की तुमचे प्रॉपर्टी डिटेल्स, आता हे प्रॉपर्टी डिटेल्स आपल्याला एका ठिकाणी कंबाईन करायचे. आता हे कंबाईन करताना यू आर गोइंग टू ऑर्गनाइज युअर पेपर्स ॲज वेल फॉर दॅट मॅटर. म्हणजेच काय की जर तुमच्याकडे फ्लॅट असेल तर त्या फ्लॅटशी रिलेटेड डॉक्युमेंट, त्यानंतर त्याचे पेपर्स, त्या व्यतिरिक्त बँकेमधली अकाउंट्स. बँकेमध्ये विविध प्रकारचे अकाउंट्स असतात. आता ही अकाउंट्स जी आहेत, करंट अकाउंट, त्यानंतर ओडी अकाउंट, मे बी त्यानंतर लोन अकाउंट, हाऊस लोन, व्हेकल लोन. सो अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपण त्यामध्ये मेन्शन करू शकतो. त्यानंतर जसे की प्रॉपर्टी ही फक्त स्थावर जंगम मालमत्ता, परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा ज्याला आपण म्हणतो बौद्धिक संपदा. जर एखाद्याने पुस्तक लिहिलं असेल तर त्या पुस्तकाचे जे काही पुढे चालून रॉयल्टी मिळते त्या संदर्भात सुद्धा आपण मेन्शन करू शकतो आपल्या मृत्यूपत्रामध्ये. सांगायचं तात्पर्य असं की चल संपत्ती, अचल संपत्ती,
बौद्धिक संपदा, एखादं घर किंवा एखादं इस्टेट ही लीजवर दिली असेल बऱ्याच वर्षांसाठी, तर त्याचं काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्याला या माध्यमातून आपल्याला गोळा करायच्या आहेत, कंपाईल करायच्या आहेत. जे काही प्रॉपर्टीशी रिलेटेड पेपर्स आहेत ते आपण एका ठिकाणी नक्कीच कंपाईल करून ठेवू शकतो. सो आणि तो कंपाईल केलेला डेटा आपल्याला आपण जेव्हा मृत्यूपत्र बनवणार आहोत, विल बनवणार आहोत, तेव्हा तो आपल्याला उपयोगी ठरेल. सो टू नो युअर प्रॉपर्टी डिटेल्स, टू ऑर्गनाइज युअर पेपर्स. सो आता पेपर्स मी जेव्हा म्हणालो तेव्हा मला इथे हे सांगायचं आहे की लाईफ इन्शुरन्स पॉलिसीज असतात. सो तुम्ही बघितलं असेल की लाईफ इन्शुरन्स पॉलिसी ज्या आहेत या पॉलिसीज आपल्याला ओरिजिनल पॉलिसी ज्या आहेत त्या अत्यंत व्यवस्थित जपून ठेवायला लागतात. मग ह्या जपून ठेवायच्या तर आपल्याला त्याचे नंबर्स माहिती असायला हवेत. या सगळ्या गोष्टी आपण नोट डाऊन केल्या पाहिजे. सो टू ऑर्गनाइज पेपर्स मीन्स आय मीन टू से वॉट एव्हर पॉलिसीज यू हॅव अँड ऑल दिस यू नीड टू कंपाईल इट. देन टू एन्श्युअर प्रॉपर्टी गोज इन राईट हँड. माझ्या पश्चात मी या जगामध्ये जेव्हा नसेल तेव्हा माझी प्रॉपर्टी ही योग्य व्यक्तीच्या हातामध्ये जायला हवी. त्यासाठी विल करणं गरजेचं आहे. जसं मी म्हटलं की एखादी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला शेवटच्या काळामध्ये काही व्यक्तीने मदत केली असेल आणि त्या व्यक्तीला काही जर आपल्याला बक्षीस म्हणून काही द्यायचं असेल तर जर विल केली नाही तर त्या व्यक्तीला आपल्याला जे काही द्यायची इच्छा होती ती राहून जाऊ शकते. कारण जर मृत्यूपत्र केलं नाही, विल केलं नाही, तर त्याची वाटणी जी आहे ती सक्सेशन ऍक्ट प्रमाणे होते. आपण खूप डिटेलमध्ये जाणार नाही आहोत, परंतु जेव्हा तुम्हाला असं वाटतं की प्रॉपर्टी शुड गोज इन राईट हँड आणि त्यामध्ये आपल्याला काय काय नमूद करायचं तोही आपण परामर्श घेऊया. सो टू एन्श्युअर प्रॉपर्टी गोज इन अ राईट हँड. सो नाव वी आर डिस्कसिंग व्हाय विल इज इम्पॉर्टंट. लाईफ इज अनसर्टन बघितलंय आपण. टू नो युअर प्रॉपर्टी डिटेल्स, टू ऑर्गनाइज युअर पेपर्स अँड टू एन्श्युअर प्रॉपर्टी गोज इन राईट हँड. त्यानंतर टू अवॉइड कॉन्सिक्वेन्सेस आफ्टर डेथ. सी, जर आपण वर्तमानपत्र बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की बरेचसे दावे हे संपत्तीवरून चालतात. आधी एका कोर्टात, मग वरच्या कोर्टात, मग त्याच्या वरच्या कोर्टात, आणि यामध्ये काय होतं की वेळ जातो, त्यानंतर मनस्ताप होतो, त्यानंतर एनर्जी लागते त्या सगळ्या गोष्टींमध्ये. सो टू अवॉइड कॉन्सिक्वेन्सेस आफ्टर डेथ, मृत्यू पश्चात आपल्या वारसदारांना जास्त त्रास होऊ नये, त्यानंतर त्यांच्यामध्ये वादविवाद होऊ नयेत, एक हार्मोनियस रिलेशनशिप राहावं, या दृष्टिकोनातून मृत्यूपत्र हे करणं गरजेचं आहे. कारण शेवटी जो व्यक्ती या जगातून जातो त्याचा सन्मान राखण्यासाठी बरेचसे लोक याचा विचार करतात. शेवटी तर विल चॅलेंज होऊ शकतं की नाही हा भाग नंतरचा आहे, परंतु आपण पॉझिटिव्ह आस्पेक्ट सगळे लक्षात घेऊन व्हाय विल इज इम्पॉर्टंट याची चर्चा करतो. टू मेंटेन हार्मोनी इन फॅमिली मेंबर्स, सो दॅट जे एक हार्मोनियस रिलेशन असतं बहीण भावाचं किंवा भावाभावांचं, नातेवाईकांचं, हे हार्मोनियस रिलेशनशिप, एक सुसंवाद हा कंटिन्यू व्हावा, हा एक त्याच्या मागचा हेतू आहे. टू सेव्ह टाइम, एनर्जी ऑफ युअर हेअर्स, ॲज आय सेड ऑलरेडी, आय हॅव कन्वेड दॅट विच इज गोइंग टू सेव्ह टाइम. ओके, यू नो व्हेरी वेल की एखादा दावा कोर्टामध्ये असेल तर त्याला किती कालखंड लागेल हे आपल्याला निश्चितपणे सांगता येत नाही. त्यामुळे नक्कीच हे उपयोगी पडेल. आणि पीस ऑफ माइंड, ज्याला आपण म्हणतो मनशांतता, जेव्हा तुम्ही सर्व गोष्टी एकाच ठिकाणी कंपाईल कराल त्यावेळेस, आणि तुम्ही तुमच्या संपत्तीची विभागणी कशी करणार आहात हे तुम्ही एकदा नमूद केलं सगळं किंवा एका ठिकाणी लिहून ठेवलं, तर नक्कीच तुम्हाला एक मानसिक शांतता, पीस ऑफ माइंड आपल्याला मिळू शकतो. तर हे झाले मुद्दे की आपण विल का बनवायची, मृत्यूपत्र का बनवायचं, त्याचे आपण एक साधारणतः 5 ते 7 पॉइंट्स बघितलेत. आता आपण थोडंसं लीगल ॲस्पेक्ट्सची बघूयात की व्हॉट इज विल. सुरुवातीला आपण व्हॉट इज विल बघूयात आणि नंतर आपण हू कॅन मेक विल या विषयाकडे जाऊयात. सो
लीगल डिक्लेरेशन ऑफ द इंटेन्शन ऑफ अ टेस्टॅटर. व्हॉट इज अ विल? मृत्यूपत्र काय आहे? इट इज अ लीगल डिक्लेरेशन ऑफ द इंटेन्शन ऑफ अ टेस्टॅटर with respect to his property which he desires to be carried into effect after his death. आता टेस्टॅटर म्हणजे काय? तर जो व्यक्ती मृत्यूपत्र बनवतो त्याला टेस्टॅटर असं म्हणतात. माझ्या पश्चात माझी प्रॉपर्टी, माझी संपत्ती ही कुणाला जावी याचं जे लीगल डिक्लेरेशन केलं जातं त्याला विल असे म्हणतात. आता शब्दशः सारांश मराठीमध्ये हा अभिप्रेत नाही माझ्याकडून. ही जी डेफिनेशन आहे द रेफरन्स इज टेकन फ्रॉम इंडियन सक्सेशन ॲक्ट. सो लीगल डिक्लेरेशन ऑफ द इंटेन्शन ऑफ अ टेस्टॅटर विथ रेस्पेक्ट टू हिज प्रॉपर्टी विच ही डिझायर्स टू बी कॅरेड इन टू इफेक्ट आफ्टर हिज डेथ. आपण विलशी रिलेटेड बाकीच्या पण टर्म्स बघणार आहोत. आता हू कॅन मेक अ विल? A person who is an adult can make a will. Okay. Apart from this, a person need to have a sound mind. मानसिक स्थिती, योग्य ती मानसिक स्थिती असणारा आणि a person who is an adult who has attained age of 18. काही केसेस मध्ये age of majority is different one. So a person who is an adult and you can say of a sound mind and who is having his, you can say, self acquired property can make a will. आता यामध्ये सेल्फ एक्वायर्ड प्रॉपर्टी हा शब्द म्हणजे स्वकष्टार्जित संपत्ती असणारा an adult can make a will. वडिलोपार्जित संपत्तीचं विल होतंय का? तो एक थोडासा वेगळा विषय आहे, तो आपण यामध्ये कव्हर करणार नाहीत वेळेच्या मर्यादा असल्यामुळे. सो लीगल डिक्लेरेशन ऑफ द इंटेन्शन ऑफ अ टेस्टॅटर विथ रिस्पेक्ट टू हिज प्रॉपर्टी विच ही डिझायर्स टू बी कॅरेड इन टू इफेक्ट आफ्टर हिज डेथ. एक लक्षात घ्या की मृत्यूपत्राची अंमलबजावणी ही मृत्यूपत्र करणाऱ्याच्या मृत्यूनंतर होते. ही नंतर होते, मृत्यू झाल्यानंतर होते. ही अंमलबजावणी लगेच होत नाही. जसं बक्षीस पत्रामध्ये अंमलबजावणी ही लगेच होते, मृत्यूपत्रामध्ये ही अंमलबजावणी मृत्यूपत्र करणाऱ्याच्या मृत्यूनंतर होते. when it should be prepared, as I said आपण 5W आणि 2H बघणार आहोत. so when it should be prepared, माझं यासाठी असं उत्तर असेल की ही आपण केव्हाही बनवू शकतो, नॉट नेसेसरी इन ओल्ड एज. आता बऱ्याच वेळेस असा गैरसमज आहे, जसं मी म्हणालो की मिथ अँड रिॲलिटीज. सो बऱ्याच वेळेस असं होतं की आता माझं काही तेवढं वय झालेलं नाही आहे, मी का बनवू. आता बऱ्याच वेळेस वय वर्ष 30 असताना बऱ्याच जणांकडे बरीचशी संपत्ती असते. त्यामुळे इट इज नॉट, यू कॅन से, नेसेसरी दॅट वेन इट शुड बी डन. आय विल से अँड अर्लियर वुड बी बेटर. ओके, तुम्हाला शक्य तितके लवकर तुम्ही ही विल करू शकता, नॉट नेसेसरी इन द ओल्ड एज. म्हणजे आपण वृद्ध झाल्यानंतरच करावं किंवा ज्येष्ठ नागरिक झाल्यावरच करावं असं काहीही नाही. वेअर टू कीप द विल. आता ही विल जी आहे, इच्छापत्र, मृत्यूपत्र, हे कुठे ठेवायचं? विल कस्टडी नावाचा सुद्धा एक प्रकार आहे. परंतु आपण विल जी आहे ती अशा ठिकाणी ठेवली पाहिजे की जी सहज मिळायला हवी. आपल्या जो टेस्टॅटर आहे, जो मृत्यूपत्र करतो, त्याच्या मृत्यूनंतर सहज मिळायला हवी. आता ही सहज कशी मिळेल? तर बँक लॉकरमध्ये ठेवता येऊ शकते किंवा जे जवळचे स्नेही आहेत त्यांना आपण सांगून ठेवलं की मी अशा अशा ठिकाणी विल ठेवलेली आहे. सो तुम्ही योग्य तो निर्णय त्या बाबतीत घेऊ शकता. वेअर टू कीप द विल. जो आपला विश्वासू आहे, सहकारी किंवा विश्वासू नातेवाईक किंवा जे जवळचे, ज्यांच्यावर यू कॅन ट्रस्ट, यू कॅन बँक अपॉन, अशा व्यक्तींना तुम्ही सांगून ती विल कुठे ठेवली हे निश्चितच सांगायला हवं. अन्यथा आपण विल तयार केली आणि जर ती सापडली नाही तर इट विल नॉट ऑफ यूज. ओके, देन व्हाय टू प्रिपेअर, व्हाय इट शुड बी प्रिपेअर्ड.
डेथ इज अ पार्ट ऑफ लाईफ अँड इट इज अ सर्टन थिंग. आणि मृत्यू हा जो आहे एक जीवनाचा भाग आहे आणि हा तो निश्चितच आहे, फक्त तो केव्हा हे कुणालाही माहीत नसतं. इफ नॉट व्हॉट हॅपन्स. आता जर विल प्रिपेअर केली नाही, मृत्यूपत्र तयार केलं नाही, तर तुम्हाला तुमच्या जर जवळच्या व्यक्तींना जे काही तुमच्या संपत्तीमधला वाटा द्यावा वाटतो, काही वेळेस एखाद्या घरामध्ये एखादी व्यक्ती कमवती नसते, तर जो मृत्यूपत्र करताय त्याला असं वाटतं की नाही, याला मी थोडे अधिक पैसे दिले पाहिजे, अधिक संपत्ती दिली पाहिजे. किंवा एखाद्याच्या घरामध्ये काही फिजिकली चॅलेंज लोक असतात, तर त्याच्यासाठी थोडीशी जास्त संपत्ती असायला हवी. किंवा काही वेळेस असं वाटतं की मला आता आय ओ टू द सोसायटी, ओके, माझं समाजाला पण काही देणं लागतं, मी बिईंग अ ह्युमन, ओके, आय नीड टू यू कॅन से रेसिप्रोकेट टू द सोसायटी. जर मला काही दान करायचं असेल, सो मृत्यूपत्र कर्त्याला जर दान वगैरे करायचं असेल तर तो इच्छापत्र मृत्यूपत्राद्वारे त्यामध्ये नोंदणी करू शकतो आणि त्याद्वारे तो देऊ शकतो. परंतु जर तसं झालं नाही, तर मग जे प्रचलित कायदे आहे त्या प्रचलित कायद्यानुसार, जसं हिंदू सक्सेशन लॉ आहे, त्या कायद्याच्या प्रचलित कायद्यानुसार वारसदारांमध्ये त्या संपत्तीची विभागणी होते, वाटणी होते. लक्षात घ्या, विल विषयी आपण इथे चर्चा करतोय, यामध्ये आपण मुस्लिम विल, पारसी विल, ख्रिश्चन विल याचा आपण परामर्श घेतलेला नाही. त्यानंतर हाऊ टू प्रिपेअर विल. विल कशी बनवायची. आता यासाठी काही ठराविक मसुदा आहे का, ठराविक फॉर्म आहे का, की मी अशीच लिहिली पाहिजे, त्याच्यामध्ये असे चौकोन पाहिजे, असे आयताकृती काही फिगर्स पाहिजे. तर अशा प्रकारचा कुठलाही मसुदा किंवा ड्राफ्ट किंवा फॉर्म नाही. आपण आपल्याला सुटसुटीत भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये आपल्याला जसं वर्णन करायचं आहे आपल्या संपत्तीचं, तर ते आपण लिहू शकता आणि साध्या भाषेमध्ये आपण आपलं मृत्यूपत्र अथवा इच्छापत्र करू शकता. आता जेव्हा हाऊ टू प्रिपेअर यामध्ये जेव्हा आपण विल बनवतो, त्यावेळेस व्हॉट यू नीड टू डू इज दॅट यू नीड टू राईट डाऊन सम ऑफ द हिस्ट्री ऑफ युअर्स, सो दॅट इन केस इफ इट इज गोइंग टू गेट चॅलेंज, it should not feel that you are not prepared and someone has prepared it. So if you write your some life history in the will, that will be more beneficial in case if it is going to get challenged in the law of court. सांगायचं तात्पर्य असं की पुढे चालून जर त्याला कोर्टामध्ये आव्हान दिलं गेलं, तर ते आव्हान जे आहे, तुम्ही ज्या पर्पजसाठी विल करता ते पर्पज सॉल्व्ह व्हायला हवं, या पद्धतीने तुम्ही तुमचं विल बनवायला हवं. त्यासाठीच बऱ्याच वेळेस मी जसं तुम्हाला डिस्क्लेमरमध्ये सांगितलं की हा एक आपल्याला सोशल अवेअरनेसच्या दृष्टिकोनातून आहे. आपण लिगल एक्सपर्टचं त्यासाठी नक्कीच हाऊ टू प्रिपेअर विल यासाठी तुम्ही मदत घेतली पाहिजे. स्वतःची थोडक्यामध्ये माहिती, वेअर यू कॅन से यू हॅव बॉर्न अँड ब्रॉट अप, त्यानंतर तुमचं कशा पद्धतीने शालेय शिक्षण झालं, इन केस इफ मॅरिड then you can say your spouse name, then how you can say earned the property. So त्या पद्धतीने थोडंसं तुम्हाला लिहायला लागेल. आणि मग संपत्ती जी आहे त्या संपत्तीचं विवरण आपल्याला करावं लागेल. परिशिष्ट आपण तयार करू शकतो. ते परिशिष्ट केल्यानंतर परिशिष्ट 1 मधील संपत्ती क्ष व्यक्तीला द्यावी, परिशिष्ट 2 मधली संपत्ती यांना द्यावी, ब या व्यक्तीला द्यावी. सो जे काही असेल ते आपण क्लिअर, म्हणजे ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो ॲम्बिग्युटी, कुठल्याही प्रकारचं त्यातून द्विअर्थ निघायला नको किंवा सरळ आणि सोपी भाषा असावी, त्यामध्ये ॲम्बिग्युटी नसावी. आपण पुढे जाणार आहोत की जेव्हा विल बनवणार आहेत तेव्हा आपल्याला साक्षीदार लागतात, विटनेसेस वगैरे, तो भाग आपण बघणार आहोत पुढे. हाऊ मेनी टाइम्स यू कॅन मेक विल. हा बराच वेळेस प्रश्न मनामध्ये असतो की मी आज विल बनवली तर ती विल जी आहे मी उद्या बदलू शकतो का. तर याचं उत्तर नक्कीच हो आहे. विल बनवणारा विल कितीही वेळा बनवू शकतो. जी शेवटची विल असते, जे शेवटचं मृत्यूपत्र असतं तेच ग्राह्य धरलं जातं.
परंतु जेव्हा मृत्यूपत्र कराल त्यावेळेस त्यामध्ये जर असं नमूद केलं तर ते योग्य ठरेल की हे माझे मृत्यूपत्र हे शेवटचे आहे आणि जर मी याआधी काही केले असेल तर ते रद्द समजावे. सांगायचं तात्पर्य असं की जी डेट असते, जी लेटेस्ट डेट असते, दॅट इज गोइंग टू गेट कन्सिडर्ड. सो विल बनवताना आपल्याला आपण आपली थोडक्यात माहिती, संपत्तीची माहिती, संपत्तीचं विवरण ते कुणाला द्यायची आहे. त्यानंतर जर तुम्ही देणार आहात तर का देणार आहात आणि एखाद्याला का देणार नाहीत तर त्याची कारणं लिहावी. म्हणजे इन केस जर ती चॅलेंज झाली तर पुढे कोर्टामध्ये ते निश्चितच त्याचा फायदा होऊ शकेल. संपत्ती देताना आपण एखाद्याला खूप देतोय आणि दुसऱ्याला नाकारतोय तर ती नाकारतो का याचा पण जर उल्लेख केला तर ते बऱ्यापैकी ठीक राहील. जर तुम्हाला कुणाला दान द्यायचं आहे तर तुम्ही का ते देत आहात तर त्याचाही तुम्ही स्पष्टपणे उल्लेख करावा. म्हणजे त्यामध्ये स्पष्टता असावी. मला जर एका वाक्यात सांगायचं झालं तर जेव्हा विल बनवणार तेव्हा त्यामध्ये स्पष्टता असावी. हाऊ मेनी टाइम्स यू कॅन मेक विल? जसं मी तुम्हाला सांगितलं की यू कॅन मेक इट एन नंबर ऑफ टाइम्स. देर इज नो एनी लिमिट्स की किती वेळा तुम्ही विल करू शकता. तर तुम्ही कितीही वेळा ही विल करू शकता. सो हे थोडंसं मृत्यूपत्राविषयी आपण बघितलं. आता आपण त्याच्याशी रिलेटेड काही संज्ञा, काही टर्म्स बघूयात. कोडिसिल. कोडिसिल म्हणजे एक पुरवणी पत्र, सप्लिमेंटरी डॉक्युमेंट. आता एक उदाहरणादाखल आज तुम्ही विल बनवली, त्यानंतर त्या संपत्तीमध्ये काही ॲडिशन झालं तर पुन्हा इच्छापत्र किंवा मृत्यूपत्र बनवण्याची आवश्यकता नाही. तुम्ही त्याला एक पुरवणी पत्र, कोडिसिल असं म्हणतात, त्यामध्ये तुम्ही उल्लेख करू शकता की हा तो त्या मृत्यूपत्राचा हा भाग आहे. सो दॅट इज कॉल्ड एज अ कोडिसिल, म्हणजेच सप्लिमेंटरी डॉक्युमेंट, पुरवणी पत्र जर मराठीत आपल्याला सांगायचं झालं तर. कृपया whenever you can say the terms has to be taken into consideration, please refer the English language, because in Marathi translation sometime you can say it may happen we may not have a correct word for that. Testator. Who is a testator? आपण जेव्हा व्याख्या बघितली त्यामध्ये हा शब्द होता. सो अ पर्सन हू मेक्स अ विल. ओके, अ पर्सन हू मेक्स अ विल, that is called as a testator. Whenever you can say a woman makes a will, at that time it may be termed as it is termed as a testatrix. Okay, so executor. So who is the executor? So जेव्हा how to make a will त्यामध्ये आपल्याला एक्झिक्युटरचं नाव जे आहे ते नमूद करायला लागतं की तुमच्या पश्चात तुम्ही हे मृत्यूपत्र कोण एक्झिक्यूट करेल. जर ते केलं नाही तर मग कोर्ट ठरवणार नंतर त्या बाबतीत. परंतु जेव्हा आपण विल करायला घ्याल त्यावेळेस एक्झिक्युटरचा त्यामध्ये नामोल्लेख असायला हवा, म्हणजे ती सोपी प्रक्रिया होते. एक लक्षात घ्या, व्हाय विल इज इम्पॉर्टंट, तर त्यामध्ये एक मी पॉईंट अजून एक असं सांगेल की आपल्या पश्चात आपल्या संपत्तीचं जे काही हस्तांतरण आहे ते थोडंसं सुलभ होतं असं मी म्हणेन. त्यासाठी आपल्याला ह्या विलविषयी आपण सेशन घेत आहोत. सुलभरित्या ज्याच्या हातामध्ये ती प्रॉपर्टी जायला हवी ते होऊ शकते, त्याकरता हा विल जो आहे तो महत्त्वाचा आहे. तर त्यामध्ये एक्झिक्युटर अपॉइंट करणं गरजेचं आहे. अ पर्सन हू डिस्पोजेस ऑफ और ओव्हरसीज सेटलमेंट ऑफ द ॲसेट्स ऑफ द डिसीज पर्सन, म्हणजे मृत व्यक्ती, in accordance with wishes of the deceased testator as enumerated in the will. म्हणजे इच्छापत्रामध्ये ज्या ज्या इच्छा व्यक्त केलेल्या आहेत त्या इच्छा एक्झिक्युटर जो आहे तो पूर्ण करेल, किंवा तो पूर्ण करणारा व्यक्ती त्याला एक्झिक्युटर असं म्हणतात. आता मनामध्ये एक असा प्रश्न असेल की कॅन एक्झिक्युटर बी बेनिफिशियरी? तो येस, एक्झिक्युटर कॅन बी अ बेनिफिशियरी. So executor can be a beneficiary. जो विल एक्झिक्यूट करणार असेल तो बेनिफिशियरी असू शकतो, म्हणजेच
लाभार्थी असू शकतो. विटनेसेस, जेव्हा आपण विल बनवणार आहात त्यावेळेस साक्षीदार असायला हवेत आणि हे साक्षीदार 2 किंवा अधिक असायला हवेत. हे साक्षीदार शक्यतो जो मृत्यूपत्र करता आहे, जो पर्सन विल बनवतो त्याच्यापेक्षा कमी वयाचे असतील तर उत्तम. असं काही लिहिलेलं नाही कुठे की साक्षीदार वयाने लहान हवे. परंतु जर पुढे साक्षीदारांची आवश्यकता पडली तर त्या साक्षीदारांना कोर्टामध्ये हजर राहता आलं पाहिजे. हा त्याचा मागचा एक उद्देश आहे. कारण जेव्हा एव्हिडन्स वगैरे लागतो तर त्यावेळेस नक्कीच साक्षीदारांना जर बोलावलं गेलं तर ते त्यावेळेस हजर असायला हवेत, असा त्याचा आहे. जर ते नसतील तर काय, तर त्याच्यासाठी पण वेगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत, नाही असं नाही. परंतु शक्यतो साक्षीदार हे 2 किंवा त्यापेक्षा अधिक असावेत आणि दोज हू साइन ऑन अ विल. आता असं मनामध्ये प्रश्न येईल, अरे साक्षीदारांना मग सगळं सांगायचं का की माझ्याकडे काय संपत्ती आहे? तर हे सांगण्याची आवश्यकता नाही. साक्षीदारांना हे सांगण्याची आवश्यकता नाही की तुम्ही काय लिहिलंय. तुम्ही फक्त म्हणू शकता की हे मी विल बनवलेलं आहे आणि मला आपली मदत जी आहे ती ही माझी सही मी इथे केलेली आहे, यासमोर मला तुमच्या सह्या हव्यात साक्षीदार म्हणून. सो साक्षीदार, विटनेस दोज पीपल हू साइन ऑन अ विल. त्यानंतर मेडिकल सर्टिफिकेट. विल सोबत मेडिकल सर्टिफिकेट याची पण आवश्यकता आहेच असं नाही. परंतु जर मेडिकल सर्टिफिकेट असेल रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर यांच्याकडून, अ पर्सन हू इज हॅव्हिंग अ रजिस्ट्रेशन नंबर, ओके, अँड हू इज कॉल्ड एज अन RMP, रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर. सो मेडिकल सर्टिफिकेट जेव्हा विलला सोबत असतं, विलला अटॅच केलेलं असतं, त्यावेळेस असं साऊंड माइंड म्हणजेच अ पर्सन हू हॅज प्रिपेअर्ड द विल ही वॉज इन अ साऊंड माइंड, असं ते एक अधोरेखित होण्याला मदत होते. अधोरेखित होण्याला मदत होते. अटेस्टेशन. व्हॉट डू मीन बाय अटेस्टेशन? इट इज मीन्स अ काइंड ऑफ टेस्टिमोनी ऑर कन्फर्मेशन. म्हणजेच काय की हे माझ्यासमोर साक्षांकित, ज्याला आपण म्हणूयात की जेव्हा मृत्यूपत्रकर्त्याने मृत्यूपत्र बनवलं त्यावेळेस साक्षीदार हे समोर उपस्थित होते, त्याचं हे एक कन्फर्मेशन आहे, त्याला म्हणायचं अटेस्टेशन. त्यानंतरची पुढली संज्ञा किंवा टर्म असा आहे की प्रोबेट. द कॉपी ऑफ अ विल सर्टिफाइड अंडर द सील ऑफ अ कोर्ट of a competent jurisdiction with a grant of administration of the estate of the testator. म्हणजेच काय की विल जी आहे त्यासाठी प्रोबेट लागतो, असा एक शब्दप्रयोग प्रचलित आहे. प्रोबेट म्हणजे काय, तर इट इज अ सॉर्ट ऑफ अ सर्टिफिकेशन बाय सील ऑफ कोर्ट ऑफ अ कॉम्पिटंट ज्युरिस्डिक्शन. कॉम्पिटंट ज्युरिस्डिक्शन म्हणजे त्या क्षेत्रामधील ज्युरिस्डिक्शन विथ अ ग्रँट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ द इस्टेट ऑफ द टेस्टाटर. म्हणजेच काय, कोर्टाने परवानगी देणं, ती विलला सर्टिफाय करणं. कोर्ट जेव्हा मृत्यूपत्राला सर्टिफाय करतं विथ द सील ऑफ द कोर्ट, त्याला म्हणायचं प्रोबेट. आता जे महानगर आहेत तिथे प्रोबेटची आवश्यकता आहे, मुंबई, कोलकाता, दिल्ली अशा ठिकाणी. परंतु काही वेळेस काही डिपार्टमेंटमध्ये किंवा काही वेळेस काही बँकेत प्रोबेट मागितल्या जातं, तर त्यावेळेस मात्र आपल्याला हे प्रोबेट कॉम्पिटंट ज्युरिस्डिक्शनमधून प्राप्त करावं लागतं. ह्या काही विलशी रिलेटेड टर्म्स आपण बघितल्या. आता आपण पुढे जाऊयात, ते म्हणजे नॉमिनेशन. बऱ्याच वेळेस असा एक गैरसमज असतो की माझं बँकेमध्ये तर नॉमिनेशन आहे, त्यानंतर सोसायटीमध्ये माझं नॉमिनेशन आहे, तर मला विलची काय आवश्यकता. तर नॉमिनेशन म्हणजे एक प्रकारचा तो ट्रस्टी असतो. नॉमिनेशन तुम्ही जेव्हा करता तेव्हा तो एक विश्वस्त असतो, त्याच्या हातामध्ये त्या संपत्तीचे अधिकार नसतात, तो फक्त विश्वस्त म्हणून कार्यरत करतो. काही वेळेस असा पण एक गैरसमज आहे
की माझं आणि माझ्या स्पाऊसचं, ओके, इन केस ऑफ हजबंड इट इज वाईफ, इन केस ऑफ वाईफ इट इज हजबंड, आमचं दोघांचे जॉईंट प्रॉपर्टी आहे. मग जॉईंट प्रॉपर्टी आहे तर मग आवश्यकता नाही आहे, तर तसं नाही. जॉईंट प्रॉपर्टी असेल तरी पण तुम्हाला जॉईंट प्रॉपर्टीमध्ये तुमचा जो काही हिस्सा असतो तोच तुमचा हिस्सा असतो, बाकीच्या हिस्स्यामध्ये बाकीचे हिस्से होऊ शकतात. त्यामुळे नॉमिनेशन आहे, जॉईंट अकाउंट आहे, हा कधी कधी आपला एक मुद्दा असतो की मला त्यामुळे आवश्यकता नाही. परंतु नॉमिनेशन हा फक्त एक विश्वस्त असतो, ट्रस्टी असतो, ती एक सोय आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कुणाची बँकेची ती सोय असते किंवा सोसायटीची ती सोय असते, परंतु जेव्हा तुम्हाला मृत्यूपत्र बनवायचं आहे तेव्हा ह्या नॉमिनेशन आणि विल याची तुम्ही काय म्हणतात त्याला नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी विचारात घ्या. नॉमिनेशन इज ओनली ट्रस्टी, सो ही कॅनॉट हॅव दॅट मच ऑफ राईट्स, ही इज ओनली अ केअरटेकर. इन ब्रीफ ही इज अ केअरटेकर. त्यानंतर प्रॉपर्टी डिटेल्स, जसं मी आपल्याला आधी सांगितलं, इमूव्हेबल प्रॉपर्टी लाईक फ्लॅट इज देअर, लँड इज देअर, ओके, जमीन आहे किंवा एखादा बंगला आहे किंवा तुमचे सदनिका आहे, फ्लॅटला सदनिका असं म्हटलं जातं, अपार्टमेंटमध्ये काही फ्लॅट असेल. मुव्हेबल प्रॉपर्टी लाईक कार आहे, गोल्ड आहे, FDs आहेत, म्युच्युअल फंड आहेत, शेअर्स आहेत, डिबेंचर्स आहेत. अजून मी आपल्याला जसं सांगितलं की इनकॉर्पोरियल प्रॉपर्टी म्हणजे विच इज रिलेटेड टू, यू कॅन से दॅट इज ऑल्सो कॉल्ड एज अन इनटँजिबल प्रॉपर्टी, ज्यामध्ये ट्रेडमार्क असू शकतो, कॉपीराइट असू शकतो, पेटेंट असू शकतो, रॉयल्टी इन्कम असू शकतो. तर ह्या सर्व गोष्टींचा आपल्याला त्यामध्ये उल्लेख करावा लागतो. आता अजून आपण काही मुद्द्यांकडे वळूयात, जे आपण विल बनवताना काही पॉइंट्स जे आहेत ते लक्षात ठेवले पाहिजे. जसे मी तुम्हाला सांगितलं की एखाद्या व्यक्तीला आपण जर एखादा प्रॉपर्टीमधला जास्त हिस्सा देत असू तर तो का देतोय त्याचं स्पेसिफिक रिझन जर लिहिलं तर ते उत्तम, त्याचं कारण लिहिलं तर उत्तम. ते तुम्हाला लिहिलं तर पुढे चालून जर इन केस विलला कोर्टामध्ये चॅलेंज केलं गेलं तर त्याचा उपयोग होऊ शकतो जर आपण स्पेसिफिक पर्पज लिहिलं तर. त्यानंतर रजिस्ट्रेशन ऑफ विल, नोंदणीकृत मृत्यूपत्र आणि अनोंदणीकृत मृत्यूपत्र. जर आपण लिगल अस्पेक्ट्सने विचार केला तर यामध्ये कुठलाही फरक नाही. म्हणजेच तुम्ही रजिस्ट्रेशन केलं किंवा केलं नाही तरी पण त्याला तेवढंच वेटेज आहे. सो इट इज नॉट मॅन्डेटरी टू हॅव अ रजिस्ट्रेशन ऑफ विल. परंतु आता याच्यामध्ये दोन मतप्रवाह आहेत. आपण योग्य तो निर्णय आपल्या लिगल एक्सपर्टशी चर्चा करून घ्यावा याविषयी. परंतु जर मला माहिती देण्याच्या दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर नोंदणीकृत मृत्यूपत्र आणि अनोंदणीकृत मृत्यूपत्र हे तेवढंच सारखं आहे असं बऱ्याच ठिकाणी कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे. बऱ्याचशा न्यायनिवाड्यामध्ये याचा उल्लेख आहे. त्यामुळे ते करणं गरजेचं आहे का तर याचं उत्तर नाही. पण केलं तर त्याचे पण काही म्हणजे असे खूप त्याच्यामध्ये फरक नक्कीच नाही आहे. परंतु आपण याविषयी नक्कीच लिगल एक्सपर्टचं ओपिनियन घ्यावं. पुन्हा एकदा सांगेल पण दोन्हीमध्ये फरक नाही. काही वेळेस काही संपत्ती राहून गेली असेल मेन्शन करण्याची. इफ यू हॅव स्किप्ड और यू हॅव मिस्ड सम ऑफ द प्रॉपर्टी टू मेन्शन इन द विल देन देर इज वन टर्म कॉल्ड एज अ रेसिड्युअल क्लॉज. म्हणजे मी माझ्या मृत्यूपत्रामध्ये इच्छापत्रामध्ये बऱ्याचशा प्रॉपर्टीचा उल्लेख केला परंतु काही संपत्ती अशी आहे की जिचा मी उल्लेख केला नाही. तर जर अशा पद्धतीने लिहिलं की या व्यतिरिक्त माझी काही संपत्ती असेल तर ती संपत्ती ह्या व्यक्तीला देण्यात यावी. सो त्याला म्हणायचं रेसिड्युअल क्लॉज.
सो दॅट कॅन बी ऑल्सो इनकॉर्पोरेटेड इन द विल. हाऊ टू मेक विल या सदरामध्ये तुम्ही हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे डेट, दिनांक असणं हे अत्यंत गरजेचं आहे. दिनांक मृत्यूपत्रावरही असली पाहिजे. साक्षीदार जेव्हा करतात तेव्हा त्यांची दिनांक असली उत्तम. त्यानंतर विल जी आहे ती खूप लांब लचक नसावी, 30-35 पानाची, किंवा ती खूप त्रोटकही नसावी, 1-2 पानाची. हां, त्यामध्ये आपल्याला असं काही निश्चित सांगितलेलं नाही आहे. इनफॅक्ट अत्यंत छोटी विलसुद्धा ग्राह्य धरल्या जाते. ही माहितीसाठी मी आपल्याला सांगत आहे. परंतु जेव्हा आपण स्पेसिफिक रिझन म्हणतो, स्पेसिफिक पर्पज म्हणतो, तेव्हा ती नक्कीच थोडीफार मोठी होणार आहे, परंतु ती खूप लांबलचक नसावी. त्याच्यामध्ये टू द पॉईंट आणि सुटसुटीत असावी. डेट हे असणं अत्यंत अनिवार्य आहे. त्यानंतर प्रत्येक पानावर जर विल करणाऱ्याने, मृत्यूपत्रकर्त्याने जर सिग्नेचर केली तर ते अतिउत्तम. म्हणजे एखादं पान मध्येच ॲड केलं किंवा ॲड केलं नाही असा त्याचा अर्थ होत नाही. त्यामुळे शक्यतो करायला हरकत नाही. शेवटच्या पानावर केली तरीही चालते, परंतु शक्यतो सगळ्या पानांवर केली तर दॅट वुड बी गुड इनफ. दॅट इज व्हॉट इट इज देअर. नाव ॲज आय सेड की रिटन विल, इसेन्शियल्स ऑफ विल जर आपण स्वहस्ताक्षरात लिहिली तर चालेल का? तर नक्कीच चालेल. इट इज नॉट नेसेसरी की ती टाईप्डच पाहिजे. ओके, स्वहस्ताक्षरातील जी आहे इच्छापत्र ते चालेल. यू हॅव टू यूज सिम्पल लँग्वेज. आधी मी जसं सांगितलं ते पुन्हा एकदा अधोरेखित करतो. तुमचे जे प्रॉपर्टी डिटेल्स आहेत ते त्यामध्ये व्यवस्थित मेन्शन केले पाहिजे, परिशिष्टांमध्ये जे काही ॲनेक्झर असतील त्यामध्ये. त्यानंतर रिझन बिहाइंड ऑफरिंग अँड रिझन बिहाइंड नॉन ऑफरिंग. इफ यू आर ऑफरिंग then why you are offering. If you are not offering, the reason has to be there. Then I am going to, you can say, communicate you some of the important points that make will prior to important becomes urgent. आता याचा अर्थ काय? prior to important becomes urgent म्हणजे बऱ्याच वेळेस आपण प्रोकास्टिनेशन ज्याला म्हणतो, चाल ढकल, उद्या करूयात, परवा करूयात, आता काय त्याची आवश्यकता आहे, गडबड काय आहे. एखाद्या वेळेस काही कारणानिमित्त अचानक व्यक्ती आजारी पडली तर देन इट बिकम्स अर्जंट. ओके, सो व्हाय टू मेक इट अर्जंट रादर दॅन यू कॅन से टेक द नेसेसरी प्रिकॉशन्स. अँड दॅट इज द रिझन it has been mentioned in this presentation. Make will prior to important becomes urgent. Then self acquired property to be mentioned. जे काही तुम्ही स्वकष्टार्जित तुमची संपत्ती आहे ती मेन्शन तुम्ही त्यामध्ये केली पाहिजे. त्याचंच, आणि जी तुमची संपत्ती आहे त्याचंच त्यामध्ये वर्णन केलं पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगितलं की वडिलोपार्जित संपत्ती आणि इच्छापत्र हा एक थोडा वेगळा विषय आहे, तो आपण यामध्ये घेतलेला नाही. इन केस इफ यू वॉन्ट टू गिव्ह प्रॉपर्टी टू समवन एल्स, नीड टू मेन्शन स्पेसिफिक रिझन, एल्स इट कॅन बी चॅलेंज्ड. जर पुन्हा दुसऱ्या व्यक्तीला तुमच्या वारसदारांव्यतिरिक्त जर तुम्हाला तुमची संपत्ती द्यायची असेल तर तुम्हाला एक स्पेसिफिक रिझन द्यावं लागेल. जसं की माझी पडत्या काळामध्ये यांनी मदत केली होती, किंवा माझी सेवा शुश्रूषा केली, किंवा यांची मला जीवनामध्ये बरीच मदत झाली. ह्या काही ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला स्पेसिफिकली त्यामध्ये मेन्शन कराव्या लागतील, जेणेकरून व्हेन इट इज गोइंग टू गेट चॅलेंज in the court of law, then the person who should be the beneficiary should get the benefit. So specific reason जे आहे ते मेन्शन करायला हवं. हँड रिटन विल इज ऑल्सो व्हॅलिड वन. जेव्हा तुम्ही हस्ताक्षरात लिहाल तेव्हा ती सुद्धा एक काय म्हणतात त्याला वैध आहे. हँड रिटन विल इज ऑल्सो व्हॅलिड.
will can be prepared n number of times, need to mention revoking earlier means if any. म्हणजे तुम्ही जसं मी आधी सांगितलं आपल्याला की आधीच्या जे मृत्यूपत्र आहे ते ग्राह्य न धरता मी जे हे बनवलेलं आहे हेच ग्राह्य धरल्या जावं, हे माझं शेवटचं इच्छापत्र आहे, शेवटचं मृत्यूपत्र आहे असा त्यामध्ये उल्लेख करावा. त्यानंतर नॉमिनी इज ओनली ट्रस्टी. नॉमिनी जो आहे तो फक्त एक विश्वस्त म्हणून कार्य करत असतो. त्यामुळे नॉमिनेशन आणि विल याची आपण गल्लत करायला नको. ग्रॅटिट्यूड वीकमध्ये आपण सर्वांनी सहभाग दर्शवला आणि आजचं सेशन जे आहे हे आपण अटेंड केलं, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. हे सेशन ऑनलाईन असल्यामुळे प्रश्न आणि उत्तरं याला मर्यादा आहेत. तसेच हा विषय जो आहे तो ऑनलाईन आपल्याला प्रश्नोत्तरं नक्कीच, कारण प्रत्येकाची प्रश्न वेगळी असू शकतात, परिस्थिती वेगळी असू शकते आणि हे ऑनलाईन सेशन असल्यामुळे त्याला काही मर्यादा आहेत. त्यामुळे आपण प्रश्न आणि उत्तराचा यामध्ये भाग ठेवलेला नाही. परंतु मला आशा आहे की इच्छापत्राविषयी जो एक सामाजिक जागरूकता असायला हवी, ती जागरूकता या सेशननी होईल आणि त्या दृष्टिकोनातूनच आपण एक इंडिव्हिज्युअल सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, वैयक्तिक सामाजिक जबाबदारी या दृष्टिकोनातून हे आजचं सेशन घेतलेलं आहे आणि आपण सर्वांनी यामध्ये सहभाग दर्शवला त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. माझी टेक्निकल टीम जी आहे त्यांनी यासाठी सपोर्ट केला. माझ्या सहकारी डॉक्टर अश्विनी सोहनी, त्यानंतर माझे कुटुंबीय, आई, वडील, पत्नी तसेच माझ्या मुली यांनी पण यासाठी सहकार्य केलं. त्याबद्दल मी सर्वांचे, तसेच माझे जे टीम मेंबर आहेत आणि इथे श्रोते जे आहेत, कारण हे सेशन आपण ऑफलाईन आणि ऑनलाईन असं दोन्ही ठेवलेलं आहे, तर जे इथे आज उपस्थित राहिले त्यांचे पण मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ह्या ग्रॅटिट्यूड वीकला आपण प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि डॉक्टर गिरीश तेलंग ह्या चॅनलवर ह्या सर्व आधीचे वक्ते जे आहेत त्यांचे भाषण अवेलेबल आहेत आणि गुरुपौर्णिमेनिमित्त गुरु या विषयावर मी काही टिप्पणी केलेली आहे, माझे मत मांडलेले आहे, ते सुद्धा त्यावर उपलब्ध आहेत. पुनश्च धन्यवाद. थँक्यू सो मच. नमस्कार. फर्स्ट फोरमच्या ह्या एक आठवड्याच्या ग्रॅटिट्यूड वीकमध्ये आपण घेतलेल्या सहभागाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आत्तापर्यंत जेवढे म्हणून स्पीकर्स आले त्यांचे सुद्धा आम्ही खूप खूप आभारी आहोत. तसंच आमची जी बॅक एंड टीम होती, टेक्निकल टीम होती, ती सतत ह्या स्ट्रीमिंगसाठी खूप त्यांनी प्रयत्न केले आणि हे स्ट्रीमिंग एकदम स्मूथली करण्यामध्ये त्यांचा खूप मोठा सहभाग होता. त्यामुळे त्यांचे विशेष आभार. आमचे काही श्रोते स्वतः ऑफिसला भेट देऊन आमच्या समोर बसून त्यांनी काही सेशन्स अटेंड केले, त्यांचे सुद्धा विशेष आभार. तर आता आपण परत असं भेटत राहूया आणि आमच्या ह्या चॅनलवर जे आपण प्रेम दाखवलं ते तसंच सतत कायम राहू दे. सो सबस्क्राईब करा आणि आमचे हे सेशन्स शेअर करा. धन्यवाद.